तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला ग्रामर मधला वर्ड, सेंटेन्स अँड इट्स काइंड जो काही प्रकार आहे तो बघायचा आहे. शब्द, वाक्य आणि वाक्याचे प्रकार. तर आता सगळ्यात अगोदर वर्ड म्हणजे काय ते आपण लक्षात घेऊ. शब्द कशाला म्हणायचा? तर शब्दाची व्याख्या आपल्याला करता येईल की क्रमबद्ध अर्थपूर्ण अशा अक्षरांच्या समूहाला शब्द असं म्हटलं जातं. काय म्हटलंय परत एकदा? क्रमबद्ध अर्थपूर्ण अक्षरांच्या समूहाला शब्द असं म्हणतात. उदाहरणार्थ या ठिकाणी बघा, मी काही शब्द लिहितोय. उदाहरणार्थ काऊ, बॉय, गर्ल, हे सर्व शब्द आहे. पण त्याच्याबद्दल त्याची जी वैशिष्ट्ये आहे ती वैशिष्ट्ये आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर शब्द जो आहे तो शब्द मुळाक्षरांनी तयार होत असतो, ज्याला आपण इंग्लिशमध्ये अल्फाबेट असं म्हणतो. तर या ठिकाणी बघा, COW ही जी 3 अक्षरं आहेत, या 3 अक्षरांनी मिळून काऊ हा जो शब्द आहे तो तयार झालेला आहे. म्हणजेच पहिलं तुम्ही काय लक्षात ठेवाल की शब्द जो आहे तो मुळाक्षरांनी तयार झालेला असतो. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य आपल्याला बघायचं आहे की शब्दामध्ये अक्षरांच्या क्रमाला महत्व असतं. म्हणजे समजा उदाहरणार्थ हा शब्द घेऊया आपण. मी लिहिलं या पद्धतीने. हा अक्षरांचा समूह आहे. काय? OWC हा अक्षरांचा समूह आहे, पण त्याला आपण शब्द म्हणू शकत नाही. मग जेव्हा आपण त्याची योग्य रचना करू, म्हणजे काय, COW, त्यावेळेला तो शब्द काऊ तयार होणार आहे. म्हणजे दुसरा नियम लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला, तो म्हणजे शब्द तयार करताना अक्षरांचा जो क्रम आहे त्या क्रमाला त्या ठिकाणी महत्व असतं. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा, फक्त अक्षरांचा समूह म्हणजेच त्या ठिकाणी शब्द नव्हे. म्हणजे परत एकदा सांगेल मी, अक्षरांचा समूह म्हणजे काय? इथे मी या ठिकाणी लिहू शकतो YOB, हा पण अक्षरांचा समूह आहे. किंवा इथे या पद्धतीने मी लिहू शकतो हेच शब्द उलटे पालटे करून, पण त्याला आपण त्या ठिकाणी शब्द म्हणू शकणार नाही. तर त्याचा योग्य क्रम जो आहे तो असणं फार गरजेचं आहे. ओके, तर या पद्धतीने शब्द जो आहे तो तयार होत असतो. परत एकदा रिपीट करतो मी की शब्द हा मुळाक्षरांनी बनतो. त्या मुळाक्षरांचा योग्य क्रम लावून त्या ठिकाणी आपल्याला शब्द जो आहे तो मिळत असतो. आणि फक्त अक्षरांचा समूह म्हणजे त्या ठिकाणी शब्द होऊ शकत नाही. ओके, मग आता पुढचा मुद्दा आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे सेंटेन्स. आपण शब्दांच्या बाबतीमध्ये बघितलं की क्रमबद्ध अर्थपूर्ण अक्षरांच्या समूहाला आपण शब्द असं म्हणतो. आता सेंटेन्सच्या बाबतीमध्ये बघायचंय. शब्द कसा तयार होतो तो आपण बघितलं की मुळाक्षरांनी शब्द तयार होत असतो आणि वाक्य हे शब्दाने तयार होत असतं. बघा, मग त्याची व्याख्या करताना आपण असं म्हणू शकतो की क्रमबद्ध अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला वाक्य असं म्हणतात. मग इथे काही वाक्य मी या ठिकाणी दिलेली आहे. बघा, आय लव्ह माय कंट्री, चिल्ड्रन लव्ह टॉयज, करीन सोल्ड कॅप्स. आता याच्यामध्ये सुद्धा जसं वर्डच्या बाबतीत बघितलं आपण, तसंच वाक्याच्या बाबतीमध्ये, सेंटेन्सच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. तर पहिला नियम काय लक्षात ठेवायचे की वाक्य हे शब्दांनी तयार होतं. इथे आय लव्ह माय कंट्री हे काय? हे शब्द आहे आणि या शब्दांनी हे वाक्य तयार झाले. किंवा चिल्ड्रन लव्ह टॉयज हे 3 शब्द आहेत आणि ह्या 3 शब्दांनी त्याचा योग्य क्रम लावून आपण काय केलेलं आहे? वाक्य तयार केलेलं आहे, सेंटेन्स तयार केलंय. सेम करीन सोल्ड कॅप्स. म्हणजेच काय? तर शब्दाच्या समूहाने शब्द घेऊन आपण त्या ठिकाणी काय करू शकतो? त्याचा अर्थपूर्ण क्रम लावून आपण वाक्य जे आहे ते तयार करू शकतो. त्यानंतर वाक्यामध्ये शब्दांच्या क्रमाला महत्व असतं. म्हणजे परत एकदा मी सांगेन, वाक्यामध्ये शब्दांच्या क्रमाला महत्व असतं म्हणजे काय? आता हे दुसऱ्या क्रमांकाचं वाक्य आपण बघू. जर मी असं लिहिलं इथे, लव्ह टॉयज चिल्ड्रन, बघा, याला आपण शब्दांचा समूह म्हणू शकतो, पण याला आपण वाक्य म्हणू शकणार नाही. आणि त्याला वाक्य जर म्हणायचं असेल तर त्याचा योग्य क्रम लावणं या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजे जसं चिल्ड्रन लव्ह टॉयज, म्हणजेच अर्थपूर्ण, क्रमबद्ध अर्थपूर्ण शब्दांचा जो समूह आहे त्या समूहाला म्हटलं जातं वाक्य. आणि पुढची एक महत्वाची गोष्ट की
जे वाक्य होतं त्या वाक्यांच्या समूहाने परिच्छेद तयार होत असतो, ज्याला आपण पॅसेज किंवा पॅरेग्राफ म्हणतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण बघितलं की मुळाक्षरांच्या समूहाने शब्द तयार झाला, शब्दाच्या समूहाने वाक्य तयार झालं आणि वाक्याच्या समूहाने तयार जे होतं त्याला परिच्छेद असं म्हटलं जातं किंवा पॅसेज असं म्हटलं जातं. ओके, मग त्याच्यामध्ये पॅरेग्राफ म्हणजे कुठली एखादी स्टोरी आपण घेऊ शकतो. म्हणजे आपण त्या ठिकाणी स्टोरी ऐकलेली बघा, वन्स देअर वॉज अ ओल्ड फार्मर, ही हॅड 3 sons, दे वर लेझी. ओके, म्हणजे आता काय झालंय, ही स्टोरी त्या ठिकाणी कंटिन्यू होते, ती वाक्यांनी तयार झालेली. अशा पद्धतीने शब्द, शब्दापासून वाक्य आणि वाक्यापासून त्या ठिकाणी पॅरेग्राफ जो आहे तो तयार होत असतो. ओके, आता आपल्याला वाक्याचे प्रकार सुरू करण्याच्या अगोदर पार्ट्स ऑफ सेंटेन्सेस जे आहेत त्याच्याबद्दल माहिती घ्यायची आहे. तर लक्षात घ्या, कुठलंही वाक्य असलं तर त्या वाक्याचे 2 भाग त्या ठिकाणी पडतात. कोणत्याही प्रकारच्या वाक्याचे 2 भाग पडतात. मग कोणते भाग बघा, पहिला भाग आहे सब्जेक्ट आणि दुसरा भाग आहे प्रेडिकेट. ओके, सब्जेक्ट याला आपण कर्ता असं म्हणतो किंवा त्याला उद्देश असं म्हटलं जातं आणि प्रेडिकेट याला आपण विधेय असं म्हणतो. तर मग आता सब्जेक्ट आणि प्रेडिकेट समजावून घेण्यासाठी एक उदाहरण या ठिकाणी मी लिहिलेलं आहे, ते अगोदर आपण समजावून घेऊया. इथे उदाहरण आहे बघा, वाक्य आहे करीम सोल्ड कॅप्स. आता या वाक्याची आपण फोड कशी करायची बघा, करीम जो आहे तो या वाक्यामध्ये कर्ता आहे म्हणजे सब्जेक्ट आहे, किंवा यालाच मी सांगितलं यालाच उद्देश असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. ओके, आणि सोल्ड कॅप्स या वाक्यामध्ये सोल्ड जे आहे ते वर्ब आहे आणि कॅप्स जे आहे ते ऑब्जेक्ट आहे. आणि जे वाक्य वर्ब आणि ऑब्जेक्ट मिळून तयार होतं त्याला प्रेडिकेट असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? प्रेडिकेट. म्हणजे बघा, सदर वाक्यामध्ये करीम जो आहे तो सब्जेक्ट आहे आणि सोल्ड कॅप्स म्हणजे वर्ब आणि ऑब्जेक्ट मिळून तयार झालेलं जे वाक्य आहे त्याला प्रेडिकेट असं म्हटलं जातं. तर कुठलंही वाक्य असेल तर त्या वाक्याचे हे 2 भाग असतात, हे आपल्याला लक्षात ठेवायचंय. जो सब्जेक्ट आहे त्यालाच आपण त्या ठिकाणी कर्त्याचं काम त्या ठिकाणी सब्जेक्ट करत असतो आणि क्रियापद आणि कर्म जे आहे ते प्रेडिकेटचं काम करत असतं. तर अशा पद्धतीने करीम इज सब्जेक्ट हिअर, सोल्ड कॅप्स इज प्रेडिकेट हिअर. ओके, आणि यालाच आपण वाक्याचे भाग त्या ठिकाणी म्हणत असतो, पार्ट्स ऑफ सेंटेन्स असं म्हणत असतो. लेट अस स्टार्ट. आता आपल्याला बघायचं आहे काइंड्स ऑफ सेंटेन्सेस, की वाक्याचे प्रकार किती आहेत. तर सामान्यतः आपल्याला माहिती आहे की वाक्याचे एकूण 4 प्रकार आहेत. ते 4 प्रकार कोणते? तर पहिला प्रकार जो आहे त्याला ऍसरेटिव्ह सेंटेन्स असं म्हणतात, ज्याला मराठीमध्ये आपण विधानार्थी वाक्य असं म्हणतो. दुसरा प्रकार आहे इंटरोगेटिव्ह सेंटेन्स. आता इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे प्रश्नार्थक वाक्य, आणि या प्रश्नार्थक वाक्याचे 2 उपप्रकार पडतात. पहिला जो प्रकार आहे त्याला WH क्वेश्चन असं म्हटलं जातं आणि दुसरा जो आहे तो व्हर्बल क्वेश्चन असतो. तर आता जेव्हा आपण वाक्याचे प्रकार बघणार आहोत डिटेलमध्ये तेव्हा त्याबद्दल चर्चा करूया. तिसरा जो प्रकार आहे तो आहे इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचा प्रकार. इम्पेरेटिव्ह सेंटेन्सला मराठीमध्ये आज्ञार्थी वाक्य असं म्हणतात. आणि सगळ्यात शेवटचा प्रकार आहे एक्सक्लामेटरी सेंटेन्सचा. एक्सक्लामेटरी सेंटेन्सला मराठीमध्ये उद्गारवाचक वाक्य असं म्हणतात. तर वाक्याचे प्रमुख हे 4 प्रकार त्या ठिकाणी आहेत. ते 4 प्रकार आता 1 बाय 1 आपल्याला बघायचे की प्रकार कसा ओळखायचा. प्रत्येक प्रकार ओळखण्याच्या काही सायन्स आहेत, काही चिन्ह आहेत, काही क्लुप्त्या आहेत, ते आता आपल्याला या ठिकाणी बघायच्या आहेत. तर आता आपल्याला सुरुवात करायची आहे ऍसरेटिव्ह सेंटेन्सला. जसं मी तुम्हाला सांगितलं की ऍसरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे विधानार्थी वाक्य. तर सगळ्यात अगोदर विधानार्थी वाक्याची व्याख्या जी आहे ती आपल्याला समजावून घ्यायची. बघा, ज्या विधानामध्ये किंवा ज्या वाक्यामध्ये सामान्य विधान केलेलं असतं त्याला विधानार्थी वाक्य असं म्हणतात. मग आता हाऊ टू रेकॉग्नाइज ऍसरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे विधानार्थी वाक्य जे आहे ते कसं ओळखायचं. तर बघा, सगळ्यात अगोदरची महत्वाची गोष्ट ती म्हणजे विधानार्थी वाक्याची सुरुवात ही कर्त्याने होत असते. विधानार्थी वाक्याची सुरुवात कशाने होते? कर्त्याने होते. आता या वाक्यांमध्ये बघा, राम, राणी, सविता, शी, हे सगळे काय आहेत?
हे सगळे कर्ते आहेत. म्हणजेच थोडक्यात याची सुरुवात, विधानार्थी वाक्याची सुरुवात कर्त्याने होते आणि विधानार्थी वाक्याच्या शेवटी फुल स्टॉप दिलेला असतो बघा. म्हणजे आता तुम्ही लक्षात काय ठेवायचंय की ज्या वाक्याची सुरुवात कर्त्याने होते आणि ज्या वाक्याच्या शेवटी पूर्ण विराम दिलेला असतो त्या वाक्याला म्हटलं जातं असर्टिव्ह सेंटेन्स. मग आता असर्टिव्ह सेंटेन्स जे आहे त्या असर्टिव्ह सेंटेन्स मध्ये बघा त्याचे दोन प्रकार आहेत. ते होकारार्थी असू शकतं किंवा नकारार्थी असू शकतं. शेवटची दोन उदाहरणं जर आपण बघितली तर पहिलं उदाहरण बघा, शी लाईक्स रीडिंग. पहिलं उदाहरण काय आहे, शी लाईक्स रीडिंग. आणि दुसरं उदाहरण जर बघितलं तर शी डज नॉट लाईक रीडिंग. म्हणजे पहिलं उदाहरण जे आहे ते होकारार्थी आहे आणि दुसरं जे उदाहरण आहे ते नकारार्थी आहे. म्हणजे दुसरी एक गोष्ट काय लक्षात ठेवायची आहे की विधानार्थी वाक्य हे होकारार्थी असू शकतं आणि नकारार्थी सुद्धा असू शकतं. ओके. दुसरा प्रकार आपल्याला बघायचा आहे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. आता इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे प्रश्नार्थक वाक्य आणि या प्रश्नार्थक वाक्याचे दोन प्रकार आहेत. तर पहिला प्रकार जो आहे तो WH टाईपचा आहे. म्हणजे ज्या प्रश्नाची सुरुवात W आणि H या प्रश्नार्थक सर्वनामाने झालेली असते त्याला आपण WH टाईप क्वेश्चन असं त्या ठिकाणी म्हणतो. मग इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, तर थोडक्यात लक्षात ठेवायचं की ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला असतो त्याला आपण इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असं म्हणतो. मग आता या ठिकाणी काही उदाहरणं दिली बघा. मी सांगितलं दोन टाईप आहे, WH आणि व्हर्बल. तर WH आपण अगोदर बघतोय. तर WH म्हणजे ज्या वाक्याची सुरुवात, ज्या प्रश्नाची सुरुवात W किंवा H ने झाली आहे. मग इथे बघा, व्हॉट इज युअर नेम, हाऊ आर यू, वेअर डू यू लिव्ह, हु आर यू, विच बुक डू यू लाईक मोस्ट. हे सगळे जर आपण वाक्य बघितले तर याची सुरुवात W आणि H च्या प्रश्नार्थक सर्वनामाने झाली आहे. आणि दुसरा नियम लक्षात ठेवायचा तो म्हणजे WH च्या वाक्याचा शेवट हा प्रश्नचिन्हाने झालेला असतो. म्हणजे ज्या वाक्याची सुरुवात WH सर्वनामाने होते आणि ज्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह दिलेलं असतं त्याला आपण WH टाईप क्वेश्चन असं म्हणतो. या प्रकारामध्ये आपल्याला व्हर्बल क्वेश्चन म्हणजे काय तो बघायचंय. पहिल्या ह्याच्यामध्ये आपण WH म्हणजे काय ते समजावून घेतलं. आता व्हर्बल क्वेश्चनलाच दुसरा शब्द आहे, पर्यायी शब्द आहे येस नो टाईप क्वेश्चन. कारण याचं जे उत्तर आहे ते येस किंवा नो मध्ये येत असतं, लक्षात घ्या. म्हणून त्याला येस नो टाईप क्वेश्चन असे म्हटलं जातं. मग आता ते ओळखायचं कसं बघा. तर येस नो टाईपच्या क्वेश्चनची सुरुवात ही नेहमी सहाय्यकारी क्रियापदाने झालेली असते. म्हणजे काय, तर या ठिकाणी जर तुम्ही बघितलं इथे डू, इज, आर, कॅन, विल हे सगळेच्या सगळे सहाय्यकारी क्रियापद आहेत. आणि या वाक्याच्या शेवटी जे आहे ते प्रश्नचिन्ह दिलेलं असतं. परत एकदा म्हणजेच काय, तर ज्या वाक्याची सुरुवात सहाय्यकारी क्रियापदाने झालेली आहे आणि ज्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह दिलेलं असतं त्याला आपण व्हर्बल क्वेश्चन किंवा येस नो टाईप क्वेश्चन असं म्हणतो. मग उदाहरण बघा, डू यू लाईक टी, याचं उत्तर येस किंवा नो मध्ये येणार आहे. इज इट ट्रू, याचं पण उत्तर येस नो मध्ये येणार आहे. आर यू क्रेझी, कॅन आय गो, विल यू फिनिश युअर जॉब, हे जे सगळे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न कसले आहेत, व्हर्बल क्वेश्चनचे आहेत. आणि त्याचं उत्तर त्या ठिकाणी येणार आहे कशामध्ये, त्याचं उत्तर येणार आहे येस नो मध्ये. आणि म्हणून त्याला म्हटलं जाईल व्हर्बल क्वेश्चन. ओके. तर आता पुढचा प्रकार आपल्याला बघायचा आहे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, तर मराठीमध्ये आपण त्याला आज्ञार्थी वाक्य म्हणतो. तर बऱ्यापैकी आपला गैरसमज असा असतो बघा की आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय, तर आपण म्हणतो ज्या वाक्यामध्ये आज्ञा केलेली असते त्याला आपण आज्ञार्थी वाक्य असं म्हणतो. पण व्याख्या नीट लक्षात घ्यायची आहे. तर ज्या वाक्यामध्ये आज्ञा, विनंती, हुकूम, उपदेश, सल्ला इत्यादी भावना व्यक्त केलेल्या असतात त्या वाक्याला आपण म्हणतो इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. म्हणजे ज्याच्यात विनंती असू शकते, आज्ञा असू शकते, हुकूम असू शकतो, सल्ला असू शकतो, सुचवलेलं असू शकतं. या सगळ्या भावना ज्या आहेत त्या इम्पेरेटिव्ह सेंटेन्स मध्ये त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या असतात. मग आता इम्पेरेटिव्ह सेंटेन्स ओळखायचं कसं, तर इम्पेरेटिव्ह सेंटेन्सच्या वाक्याची सुरुवात क्रियापदाच्या पहिल्या रूपाने झालेली असते. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हेल्प, ओपन, स्टॉप, फॉरगिव्ह हे सगळे काय आहेत, ही क्रियापदाची पहिली रूपं आहेत. आणि आज्ञार्थी वाक्याच्या शेवटी फुल स्टॉप दिलेला असतो बघा, इथे फुल स्टॉप आहे. तर आज्ञार्थी वाक्य ओळखायचं कसं,
तर आज्ञार्थी वाक्याची सुरुवात ही क्रियापदाच्या पहिल्या रूपाने झालेली असते आणि शेवटी पूर्णविराम दिलेला असतो. मग आज्ञार्थी वाक्य जसं होकारार्थी असू शकतं तसंच ते नकारार्थी पण असू शकतं. मग नकारार्थी वाक्य असेल तर त्याची डोंटने पण सुरुवात होऊ शकते, जसं या ठिकाणी म्हटले बघा, डोंट क्राय. ओके, म्हणजेच काय, तर होकारार्थी वाक्य हे पॉझिटिव्ह म्हणजेच होकारार्थी असू शकतं आणि निगेटिव्ह म्हणजे नकारार्थी सुद्धा असू शकतं. ओके, आपल्याला वाक्याच्या प्रकारांमधला शेवटचा प्रकार बघायचा आहे एक्सक्लामेटरी सेंटेन्स, ज्याला मराठीमध्ये आपण उद्गारवाचक वाक्य असं म्हणतो. तर आता उद्गारवाचक वाक्य म्हणजे काय, त्याची व्याख्या नीट समजावून घ्यायची. बघा, तर ज्या वाक्यामध्ये आनंद, दुःख, तिरस्कार, भीती, आश्चर्य इत्यादी मानवी भावना व्यक्त केलेल्या असतात त्या वाक्याला आपण उद्गारवाचक वाक्य असं म्हणतो. मग आता उद्गारवाचक वाक्य ओळखायचं कसं, तर उद्गारवाचक वाक्याची सुरुवात ही हाऊ किंवा व्हॉट या दोन शब्दांनी झालेली असते आणि त्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह जे आहे, ज्याला आपण एक्सक्लामेटरी मार्क असं म्हणतो, ते उद्गारवाचक चिन्ह दिलेलं असतं. मग आता उद्गारवाचक वाक्याची सुरुवात अजून काही शब्द आहेत त्याने सुद्धा होऊ शकते. म्हणजे या ठिकाणी बघा, इथे अल्लास, ओह, हुर्रे असे जे शब्द आहेत याने सुद्धा काय होऊ शकतं, या उद्गारवाचक वाक्याची सुरुवात जी आहे ती होऊ शकते. मग काही वाक्य जे आहेत एक्सक्लामेटरी सेंटेन्सची ती इच्छादर्शक असतात आणि इच्छादर्शक वाक्यांची सुरुवात मे या शब्दाने त्या ठिकाणी केली जाते. आता मे म्हणजे आपण त्या ठिकाणी उदाहरण घेऊ, मे गॉड ब्लेस यू माय सन. ओके, तर हे सुद्धा उद्गारवाचक वाक्य आहे पण त्याला इच्छादर्शक वाक्य आपण त्या ठिकाणी म्हणूया. आपल्याला लक्षात हेच ठेवायचंय की उद्गारवाचक वाक्याची सुरुवात हाऊ किंवा व्हॉटने होते आणि शेवटी जे आहे ते एक्सक्लामेटरी मार्क जे आहे ते दिलं जातं. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्ड म्हणजे काय, सेंटेन्स म्हणजे काय, त्यानंतर पार्ट्स ऑफ सेंटेन्स आणि त्यानंतर काइंड्स ऑफ सेंटेन्सेस हे मुद्दे या ठिकाणी बघितले. तर परत एकदा मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो की आमच्या पर्ल ट्युटोरियल्स नाशिक या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करून तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. थँक्यू.